रामायण मासाचे भागजान हांगा गेले एक मास करीत जाता रामायणा खातीर प्रवचन करताय म्हणून सांगून एक दिसा म्हाका केल्ल्या चिन्ना सांगून रिक्वेस्ट लेवलरी बड़ो संतोष जालो मागीर टॉपिक रामायणान आनी राम एक आमगेले डे टू डे लायफ एक आदर्शन कशी जाता कशी जावंका ते आमी कशी एक्सेप्ट करता ताजे फळ येते म्हळ्यार एक टॉपिक आमी घेन रामायण म्हणून सांगल्याची रामान जर्नी म्हणून सांगताय आयन म्हणून सांगताय तसली एक जर्नी आमी वास्तवात आमगेली जर्नी जीवित जर्नी म्हणून सांगताय त्या जर्नी तुमची मी सगळं जर्नी करताय ते कॉन्सेप्ट म्हणायला गेल्यार आपण ते जीवित जर्नी म्हणायला जाता उदाहरण एक तीस प्रदेश आमी प्लॅन केले म्हणून आदिवासी आवाज आशिल्ली आमी आदीं थोडी परिचय कोणी आसतले परिचय कोणी आसता जाल्यार तितलें धैर्य आसता जिवितांत त्या म्हळ्यार स्थळ परिचय ना हांगाचे आळम परिचय ना भास तिकी सगळें उरले जाय तांकां तशेंच जाल्यार हांव कशी वचो म्हळ्यार प्रश्न तरी आदी मनशाक हांगा उच्चून परिचय कोणी आसतले म्हणून आमी आदी आमच्या चैतन्य तो ऑनलायन जाल्यार मागीर तितलेंच आमगेले बुद्धी मोठून जाता त्या म्हळ्यार धैर्य करता परिचय केला मुखाचे मुखार तो एक करता ताका पूर्ण आमची जबाबदारी दिता आमी उत्तरवायतन दिता आमी टिकेट बूक वचून जावो हांगाची एकोमोडेशन बूक वचून जावो सगळ्या जबाबदारी तांकां दिताय तो आमकां गायड करता केन्ना आमी चुका डेटे केन्ना ना आमी केन्ना रेल्वे स्टेशनार पावूंका रेल्वे स्टेशनार पावल्यार तांकां वचून उत्तर गोंयांचेर आमी तिरुपती पावतोय न्ही तेन्ना आमची जर्नी सगळो तो प्लॅन करून आमचे लेन सांगता तेव्हा दुसरी आमकां कॉन्फिडन्स आसता देवाचेर आनी विचार काय ना त्यामुळे जाम प्लॅन केलेली ऍक्टिव्हिटी ती ते प्रकारे म्हणजे आसता म्हळ्यार विश्वास तेवी समजा रेडी जाताय ट्रेनार वचून बसताय ट्रेनार वचून बसना पडना आमी जायते मातशे कुटान जाल्यार एका रेड बंधन सांगा स्टार्ट जाता ते बंद आमी मुखार वरताय ते ट्रेन वगैरे स्टेशनार बसीची नवी नावी आवडता ते रिजर्वेशन कंपार्टमेंटान ते बोगीन तूं ते सीटा लगे खंय आसा म्हणून सुटल्यार नवी आवडताय आवड जमताय तेच आमी चोयताय तेन्ना तिरुपती गोंयकार आमी तिगोवता म्हणून तो सांगता आनी नेक्स्ट स्टेशन तिरुपती देवच्या रेडीच्या बाय साधन सरकार लागून सगळ्याक बोवाळी दितलो ते प्रकार आमी मुखार वता जाल्यार आमी सुखान तिरुपती दर्शन जालें येताय लक्ष्य तिरुपती देवा दर्शन जास्त वेळ जाल्लें कशें केल्लें तिरुपती देवान दुखी राव तेंचें लक्ष पूर्ती करीत केल्लें म्हळ्यार लक्षण तसली एक जर्नी आमगे वाचतो आमगे जिवीत आमी तसली एक कॉम्प्लिकेटेड जर्नी ती जर्नी ताच्या सॉफिस्टिकेटेड जर्नी म्हणून सांगूंक येता ट्रेनार बसल्यार पयलीं कशें आमी एक 80 किलोमीटर स्पिडान न्ही म्हटल्यार 100 किलोमीटर स्पिडान मॅक्सिमम वचताय सुपर फास्ट गेल्यार 100 किलोमीटरच्या लोकांच्या आमी बेसान ट्रेन आसा आमी बेसान एक वाहन आसा ताचे स्पीड आमी बी जास्त केलें म्हणटा कांय न्ही उदाहरण आमी आतां रोडार डबलायन जाय तेवढे तांकळ्याचे मोटरसायकलार जाय 80 किलोमीटर ताचे मॅक्सिमम दमाचे स्पीड येयले रोड येत 80 किलोमीटर स्पीडान जाल्यार फूल म्हाका वायद्या म्हणून तो सांगतले आमी बेसान ट्रेन जी जावन आमी बेसान ट्रेन स्पीड सुमार 1670 किलोमीटर तुतले स्पीड आसतले मुखार रस्त्यार प्लेन ट्रेन ते ट्रेनाचे मुखाराचे स्पीड आमी विश्वशोच्या पाची आमचे 1,70,000 किलोमीटर पर आवर 80 किलोमीटर सांगते पडल्यार 1,70,000 किलोमीटर पर आवर सांगते पडल्यार तेव्हा वचता गेल्यार आमी बेसान ट्रेन इतकी स्पीडार वता म्हणून येता तुतले स्पीड जिविता ते वेळेर हांगा तिरुपती भयंकर प्लॅन आमगेले एक ट्रेन आमकां पडना एक जर्नीतून एक
लक्ष्याची ट्रेन जर्नी बसलेली ते स्पीड भयंकर स्पीड ते स्पीड ते ताचे लोक आणि एक स्पीड ते ताचे स्पीड सुमार 500 किलोमीटर पर आवर केले विशेष नमका तसं एक मॉडर्न ट्रान्सपोर्ट आता मी बसले नाम तर भूमी येऊ शकताय कशाची बदलली भयंकर रिस्क कशी नाही का परिवार आम्ही आलो चला सगळं आम्ही आलो देवतरी म्हणून काय कोणा काय सांगू जायना त्यामुळे आमक काय मिळतं म्हणतात तिरुपती अंग लीडर जर असं कळलं रे तर काल याचा शांत असताना लॉंग लास्टिंग लीडर मी असतो त्यामुळे काय हेच प्रश्न असतात खुद्देवची मुद्दा काय झालं काय एक अंडरस्टँडिंग मात्र त्याच्याबद्दल खद्देवच्या कॅन्सर अशी अमक्या तयारी बनायची अंडरस्टँडिंग मात्र त्या अंडरस्टँडिंग आमच्या कुटांबूर तो ट्रॅव्हल करतल्या रे आणि दुसरं म्हणायचं इतकी सिरियस असे परिवार जीवितमुळे यात्रा तसं बरं सिरियस असेल का यात्रा आम्ही करचुले आमक एक लक्ष बोलून नक्कवे आमचं कळलं ना उत्तुलपंत आम्ही ट्रॅव्हल उत्तुलपंत लक्ष बोलत तिला जीवित आम्ही काढलं म्हणून कळलं तशी ती बोलली आमक एक लक्ष बोलून नक्कवे एक संशय येतात ते लक्ष बोलून मागत नाव मोक्ष म्हणून सांगतनी मुक्ती म्हणून सांगतनी ते असं दिल्या त्याला कुछ म्हणत परिवार दिले त्या असं म्हणतल्या रे परिवर्षी आम्ही डेस्टिनेशन कडे येतो म्हणतल्या रे यात्रा आमको तुझं रिस्की असं नाव साधारण सांगताय ती यात्रा उत्तुसपार उत्तुर अजिमुख काय क्रिश्चियन सांग भयंकर क्लिअर सांगताय भगवद्गीतेंदू बहुनाम जन्मनामध्ये ज्ञानवान मान प्रपद्यते वासुदेव सर्व महात्मा सुदुर्लभ भगवद्गीतेंदू सांगितल्या कसं आहे जायचं जन्म जन्म जन्मच्या मात्र सीट भूमी आमका मिळल्या ते वेळे अशी सगळं आम्ही आवश्यकतेला सगळं मत्तेंगानु अंतू आवश्यकतेला सगळं मत्तेंगानु पायगान सगळं जीवित मोशन म्हणसल्या रे ഒരു പക്ഷേ डेस्टिनेशन മനസ്സിലാത്ത ക്ലാരിറ്റി അസുന്നാം ബഹുനാം ജന്മനാമന്റെ ഇഷ്ടനാട്ടിലെ ലക്ഷ്യം തീരുമാനിച്ചിരിക്കുന്ന ലക്ഷ്യം മാസംഖ്യം असतात ഒരു പക്ഷേ അവരുടെ ആക്സെപ്റ്റ് करतात मेगॅझिनच्या लक्ष्यात चूक आम्ही स्क्रिप्चर ऍक्सेप्ट करून मग तात्पर्य दिला बहुनाम जन्मनामध्ये म्हणतो भगवद्गीता सांगता आई मला पाय आम्ही त्या लक्ष्या पंपनी घे त्यावेळेस जायचं पण त्या वर्षी आम्ही ट्रेन तिकीट माती काढत नाही इकडे ट्रेन मिळतं नाही इकडे ट्रेन मिळतं नाही तशी योग्य घ्यायचं विषमातील एक परिवार म्हणून स्क्रिप्चर्स वाहन करताय त्याच वेळेला एक साधारण मिनिंग बसतं की त्या वर्ष लक्ष बोधायचे याच्या अंकाम ये जीवित आहे त्या लक्ष बोधायचे अंक कोणाला नाकाच्या काही काय नाही भूमी एक काही साधारण सट्टाने सांग बसत तेवढा होत आहे किती आवत आहे सकाळ गेलं तरी पार गेलं रात्री गेलं किती आवत आहे एक मना समाधान मिळतं तीच मना समाधान एक सांगते जो ते पुकार बसल्या सगळ्यात ते ऑफ करून दिसताना की त्याला निघणारे असं म्हटलं चांद की कुछ साल पहले से चल रहा हो ಸ್ವಲ್ಪ बच्चे चुका गया बिजनेस को चालो ಸ್ವಲ್ಪ बाबा बघा सत्ता के ಸ್ವಲ್ಪ मला एक परिवार मात्र सगळ्याकडे निघायचा त्याची संतोष को म्हणायचा इतकी सगळं मी करताय इतकी सगळं मी अन्वेषित करताय म्हणतो एक संतोष को म्हणायचा आमका त्या अन्वेष नाही ते स्क्रिप्चर सांगता मोक्ष मात्र घे तो मोक्ष काय नाही ते मोक्ष मिळलं म्हटलं मात्र ते अन्वेषणावर सांगता म्हणून स्क्रिप्चर सांगता साधारण या अन्वेषण दोन जास्त म्हणतात स्क्रिप्चर सांगताय ते आजकाल फायनलाइज केलं नाही पंडे फायनलाइज कोणत्या बरी वाढते ते दोन्ही टाईप अन्वेषण जाता एक बाहेर नाम जाता एक भीतर नाम जाता ते भीतर म्हणजे बाहेर म्हणजे जास्त मिळवी त्यातून ते उदाहरण जावं की त्यांची अंगहाण केलं मुस्लिमांना समाधान मिळतं मुस्लिम तर तू एक ट्रेचा कमेंट म्हणून सांगताय स्क्रिप्चर
त्यांचं अन्वेषण बाहेर समजणारी अवसानं बाहेर निराशा जाता म्हणून सांगताय स्क्रिप्चर्स. बाहेर अन्वेषण करून काय प्रयोजन काय ना, त्या अन्वेषणामध्ये दिसतर करतो त्याला मात्र जाणतो वास्तवात काही जगातील नाही का मना एक समाधान मिळता म्हणून स्क्रिप्चर सांगताय. न जातो काम हा कामाना उपभोगेन न शम्यते म्हणून भागवतान 2 चॅप्टर 3 स्कंदात आहे. ते बाहेर अन्वेषण एक उपाय केलं त्या नाही यज्ञाची गुरु संगत मग काही यमन आणलेलं नाही. आता तो तुझ्या यौवनं मग आणि मात्र मग मन आणलेलं नाही. ते यौवनं गेले मग हे बाहेरचे अन्वेषण ते शेत नाही मग आत्ता काही मन आणलं म्हणून एक सुंदर नाही बहुत चार ते एक महाभारताचा ते एक्सपेरिमेंट वेस्टर्न कंट्री करते. आम्ही या न जातो कामा कामाना उपभोगेन न शम्यते एक्सपेरिमेंट वेस्टर्न कंट्री ये आम्ही पंडे मानसिक बाहेर अन्वेषण काय मिळवून आम्ही भितर अन्वेषण आला मात्र मिळचे एक शाश्वत न्याय मिळता म्हणून आम्ही पंडे आमचे स्क्रिप्चर सांगतो सांगितलं विहाय कामान्य सर्वां पुमां शगते निष्प्रहाम भगवद्गीते 2nd चॅप्टर आहे. हे सगळं शाश्वत न्यायाचे मेळ असणारे आम्ही जे काही म्हणा कोण काही नाही भगवद्गीता सांगता तो तुझं लक्ष पडतील काय नाहीये किती किती आहे म्हणा बोलता ये विहाय कामान्य सर्वां सगळं अनुभव काही ಮಾತ್ರ ತಕ ಶಾಶ್ವತ ಸುಖ ಅಸುಖ ಮಡಜಿ ಮನ್ನಾದಿಲಾಗ್ರಹ ಸಗ್ಗ ಮಾಟಿಗಲ್ಲ ಮಾತ್ರ ಮೆಚ್ಚೇಕ ಶಾಶ್ವತ ಸಮಾಧಾನ ಕೈ ಅದೆಲ್ಲ ಮೋಕ್ಷ ಮುಂದೆ येषां साम्ये स्थितं मनः भगवद्गीता दुसरे सांगितलं सर ये मोहल्ला कर्माची परिवार काही नाही. आता हे विशाळा कमेल रे आता मैं दाम हे बघे येषां साम्ये स्थितं मनः त्या कोणाचे मन स्थिर झाल्या कोणाचे मन एक डिप्रेसिव्ह मॅनिक स्टेज असून बाहेर येण्या डिप्रेसिव्ह मॅनिक स्टेज चांगला रे इथे छान खान म्हणून मुस्लिम छान संतोष होतं म्हणणं ಸ್ವಲ್ಪ तुम्ही थोडे म्हणणं ಸ್ವಲ್ಪ पेन असतात त्या डिप्रेसिव्ह मॅनिक स्टेट सायकोल सांगताय या स्टेज ಸ್ವಲ್ಪ म्हणणं इन बिटवीन दोन मुस्लारी हे बदलचे दस्तर्गे येषां साम्ये स्थितं मनः भगवद्गीता सांगता तकाच मोक्ष कन्सेप्ट म्हणून भगवद्गीता सांगता या बद्दल काय नाही धर्मार्थ कर्माची परिवार नाही आत्ताच्या मुस्लिम आत्ताची त्याची किती मोक्ष लागेल तुल्य अनपॅरलल चान्स मेंटल कंडिशन संतोष संतोष मॅनिक स्टेज येतात डिप्रेशन म्हणतो भगवद्गीता सांगता उपनिषदाची परिवार दिखवता स्टेज मात्र डिप्रेसिव्ह नाही मॅनिक स्टेज त्यांना शिकत मिळतं नाही भगवद्गीतेन जावं रामायणात जावं तिथं सुद्धा क्लिअर ज्ञान सांगितलं म्हटलं कंचक मिळणं म्हणून भगवद्गीता उपनिषद रामायण सांगता त्याला त्यांचं बनायचं नाही 6th चॅप्टर आहे तुझा यम लब्धा शाबरम लाभम मन्यतेन अधिगतता म्हणून 6th चॅप्टर आहे मग ते स्टेजमधल्या आमच्या पावलं कसं म्हणायचा त्याच्या जर पावले न यम लब्धा शाबरम लाभम मन्यते न अधिकम तथा यस्मिन् चितोन दुःखेन गुरुनापि विचालत येत आहे आमच्या स्टेजर पाऊल नेल्यारी कसले ओल्ड दुःख केल्यारी वेगळे पाय ते तिजम नाम यम लब्धा शाबरम लाभम मन्यतेन अधिकम तथा यस्मिन् चितोन दुःखेन गुरुनापि विचालते कुठले ओल्ड दुःख केल्यारी ते स्टेजर आज पाऊल लाडू ते तिजम नाम ते एक स्टेजर पावलेले आळा पट्टी असलेले कस ते रामायण सांगते ഒരിക്കലും പായസം ഒരിക്കലും മൈൻഡത്തെ ചരിത്രത്തിലെ പരിപാടിക്ക് രാമായണം കണ്ടിക്കൊന്ന് സത്യാനി അപ്സഡല്ല രാമ അപ്സഡൽ നാസിൽ സത്യാനി ഹസിച്ചുള്ള രാമ തുസഭാർ ചടിയാൻ ഹസിൽ നാസിൽ സത്യാന്റെ ഭയങ്കര സംഭവം രാമ ഭയങ്കര കാമൻ ക്വൈറ്റില്ല તે સ્ટેજ રામ પૌને લક્ષણ નથી તે સ્ટેજ રામ અસ્તવન કરે લક્ષણ નથી indicators भगवद्गीता indicators of Ramayana Vyasam
उसको एक क्वेश्चन देता रामायण साधारण नहीं बस रामूर्ति आम्ही जीवित आदर्शन काढकाम कृष्ण नाव आहे बुद्ध देव नारायण नाव आहे आम्ही त्या राम आम्ही आदर्शन काढकाम क्वेश्चन साधारण नहीं बस सकता नहीं सदैव सिंपल का निघाली कल्चर नाही कोणच्या देवाची बद्दल देवाची तुम्ही आदर्शन काढवत आहे कंच्या व्यक्ती की तुम्ही आदर्शन काढवत आहे कृष्ण आदर्शन आदर्शन कृष्णान केलं काही सागर अनपॅरलड साधारण मनुष्या पूर्वपाची गेलं काही काय नंतू नाही sanocerlo जाणून स्पिरिट संख्याने कर पोताने दिवशी मारले तसे एक काय म्हटल्याने श्रीकृष्णांची विधम जी आमगे जीवितांच्या काय मॅशन आम्ही देणारी रोज सकाळी रात्री दनपार व्यत्यास होता कार्यालय मात्र आमकां हें जिवितांका दर्शन काढून जास्त नाही म्हटलं आमकां दिसताना हो देव तेंचं देव काय आमकां काय करूं जमना साधारण सांगा बद्दल तेच एक सिच्युएशन आमच्या जिवितांत दिसता तर अवतार आमचे अवतार काढाय आमच्या जिवितांत मध्ये मत्स्य अवतार हाडून जिवितांत मत्स्याने ती गेले कपल आवडून घे आमकां काय तेच व्हडली घेना कपल आवडूची पळय वाडी घे आमकां ना आम्ही ते करता त्यांनी मनुष्य अवतार सांगारा बोगे कोण अक्का कोणा मोहल्या कोणता छान सपोर्ट दिले की आमकां काय मोहल्या सपोर्ट तुमच्या अशी करता साप पाटील तर त्यांना खूप तांदूळ केमच्या आणत आम्ही त्यांना आमकां त्यांना केलं वराव आणि भूमिका केले आम्ही काय भूमिका की नाही मग मी ती त्या अजून मगल्या शुगा त्याची सरकारला वास्तवात अनप्रॅक्टिकल चांगले डीड्स चांगले ऍक्टिव्हिटीज चांगले अवतार लोक आमकां जिवितांत हाडून जमच्या बोम भयंकर बुद्धिमत्ता परशुरामान जायनी परशुरामान जाय जायला काढायच्या मग गडकड आहे जाय म्हणून कसा या गणेश प्राचीला तेंदू दिखोता परशुरामान काही रद्दी कोयता अम्माचं बाप्पाचं प्राय लेवल आशीच कार उठे यायचे बाहेर मागितली काय मागितली म्हणजे होऊन गेली परशुराम होता त्याला ते पंचांच्या कोणी तो बाबा दिला तर हा परशुराम नाही बघ रामा स्वभाजांगा कृष्णा स्वभाजांगा परशुराम तशी एक कलकी होता कलकी काय सांगू बरं का घोड्याबद्दल सत्याने मार होतं कलकी कोणात असुरा राक्षसात आम्ही काय देव करायला हो हे आजकाला काय नाही काही आजकाला मारून ते असते आमकां तें बेश्याच कळ मातून कोण सुरू कोण म्हणटा तेका राक्षस आमकां कळना भगवद्गीता 16 चॅप्टर कळ्ळें माचुच संबरम देवी अभिजातोऽसि भारत दौभूत सर्गे लोकेऽस्मिन् दैवः सो चार क्लियर कोण आधी कोण राक्षस कोण नरी कोण देव कोण म्हणून अद्याप क्लॅरिटी असते नाही बघायला काय तेव्हा आमकां आसता हो कलिकेल्या कटुबद्दल कलिकेल्या म्हाका तो बरो होता आमचे सुद्धा सामकें त्याग कर मात्र तुझं सगळं प्रगती असो आमकां मनान करूं जायना ते मनान करूं जाता सगळी भूक काडल्यारी सगळें काय ती म्हळ्यारी आमकां जिविता हार समजल्यारी पांचशे जाल्यार एकूण एका आवाज समजल्यारी रामू मात्र वाल्मिकी रामायणा ओरिजिनल वाल्मिकी रामाक देवजान प्रोजेक्ट केलो ना वाल्मिकी रामायणात आसले नेचर आमगे नेचर आजजांक कांय इतिहास ना जाल्लो फक्त मेल्लो भडक्यान अवतार देवल भडक्यान रोड हत्या रोड जीव जालो कोणे एक अवतार असल्यारी श्रीराम माथंद म्हणून वाल्मिकी रामायण बाकी सगळे रामायण जायचे पण कोणता इतिहास जाल्यार वाल्मिकी रामायण आहे उल्लेखिल्यारी श्रीराम एक साधारण मनुष्य आमगेल्या मदत जीव जगलो आमगेल्या मदत एक मनुष्य आम्ही कोचे कायद्यात सगळे बगळे टॅक्सलाईन दवरून आदर्श जना मुखार दोन गेलो एक मनुष्य रामू म्हण वाल्मिकी सांगता त्या वटक्या कारण मात्र पुरो आम्ही रामाय त्या काडकाम एवी जाणली उलयतानाची चेडो आले की आजचे गोष्टी ना बघा इट इज प्रॅक्टिकल रामा इज इट प्रॅक्टिकल लाईक ए राम इट इज relevant something
everything that has happened, इकडचे स्टॉक वर शंभर करना बदलले मुसाफर केंद्र ते आज कसं शिरला त्याचे रामान जीवित आमचं नाही चुकीचे दिसत तू केली ती प्रॉब्लेम आहे असल्या वेळी चांगल्या आमचं कसं रेलेव्हंट आहे ते सांगणं तोच येतो मग आमका जे जॉईंट एंट्रन्स एक्झामिनेशन CBSE IIT करून बघे मेन करून जावता की ऍडव्हान्स करून जावता की रेलेव्हंट ती आमचे की नाही पंक्यात जे आहे पंक्या बेट वाचून जाई आणि मी सांगा मग CEE JEE मेन ऍडव्हान्स सांगा ऍडव्हान्स कशी रामायण फेस केलंय मला रेफरन्स सांगितलं तर सांगा मग दुसऱ्या क्वेश्चन नाही त्यामुळे रामायणा वाचून तीन आमग्यांचं सगळं आमग्याची नाही बाकी आमग्याची सगळं चार रामायण वाचून आणलं बॅकग्राऊंड आम्ही असताना इंटरप्रिटेशन दिलं वाल्मिकी रामायणांचं तुळशीदास रामायणांचं JEE बोर्ड बघायच्या रामायण तसले कॉन्टेम्पररी एक तसले एक रामायण रामायण कशी फेस केलं म्हटलं एक सिच्युएशन वाल्मिकी बरेचा तुळशीदास बरेचा प्रत्येक सिच्युएशन रे भयंकर तुळशीदास विश्वेश्वर चालना ते सब्जेक्ट कान बोलून तुळशीदासान ते रामान कशी सिच्युएशन फेस केले म्हणून सांगना पडे ना आम काय म्हणणं सप्ताह दिसूचे एक फीलिंग आमच्या म्हणून येता मग बँगलोर औषध रामायणाचो इश्यू असतो आमचे रामायणात ओरिजिनल संगीन आहे इट इज अन इश्यू अबाउट चाइल्डलेस फादर सांगा तुला असतं ಸ್ವಲ್ಪ ಚೋರ್ಮಚ್ಚು ಕಾಕೆ ಸಂಗೀನ आणि तीन तापाची रामायण रेलेवेंट नाके हांव तुमचे सेवेनिंग तीव्र चलो कॉलेज वता आनी चल्ले +2 शिकता तुका प्रॉब्लम सांगितलं रामायणाचो रेलेवेंट काम सांगून बसून प्रॉब्लम म्हणजे नाही तेच प्रॉब्लेम रामायणात समजून रामायणात असतं रामायणात मात्र नाही रामायणात ಸ್ವಲ್ಪ बाहेर वशिष्ठान बरयलेलें योग वासिष्ठ म्हणून बूक वाचिल्लो पटल्या पुरो तुमगेले टीनेजर्स पटले प्रॉब्लम्स घरांत बरयले इतले सब्जेक्ट काडी रामायण कलेक्टर एक बुकान दिसता रेफरन्स येता त्यांकडे म्हणून जायना याची वाचून बसली ती रावण मारलो याका मारलो सगळं टाटा मारलो सगळं एक वाचून वता केल्यारी आमकां ओडी केलं तें आमगे रेलेवेंट आमगे जिवितान रेलेवेंट दिसलें म्हणून आमकां म्हणा जायना तशें तेंकां तुमच्या मुखार सांगूचे बरें मातून दावान करतना तेंच एक दोन दिन काय तुमी सांगत मुठ्ठा म्हण एक कायल्लें तुमचें दवरून हे रामायण महाराष्ट्रान आमी थोडें केलेलें एक उद्देश आशिल्लो तेंकां दान थोडें केल्लें पित्यार थोडें केल्लें पंडेवयच्यान रामायण आपले करताय ते केन्ना जाणा पित्यार थोडें केल्लें म्हणून ಸ್ವಲ್ಪ आमी आलोचना केल्यारी सुमार 35 वर्ष उरता विशाल हिंदू सम्मेलन म्हणून एक सम्मेलन ನಡೆಸಿಕೊಳ್ಳ 1982 समाजातून प्रश्न दवले समाजातून ऐक्यमत्यನ್ನ समाधान समाजातून तमिळ मारू ते सगळं केरळात एक आमगे सिच्युएशन ಸ್ವಲ್ಪ ಮಾಟಿ ಕೊಡ್ಜಾತ ಮೇಮಳೆ एक भी जागो वरून विशाल हिंदू सम्मेलन 1982 30 एप्रिल നടത്തിക്കലാണ് सुमार 5 വർഷമായില്ല കേരള हिंदू समाजामुळे साध्य सारखं ऑर्गनायझेशन आहे देवळेरी केरळात सगळं स्वामी मारेल स्वामीची मॅन बाहेर घेऊन येलं आणि सगळं आलोचना करून दवरलं एक टॉपिक ना आमकां एक मन नाशिल्ल्या बुका एक कारण आमकां एक को म्हणजे एक बिलीफ सिस्टम ना एको म्हणजे एक संस्कार ना एको म्हणजे आमी सगळं दिसाय कोण एक परिवार ना ते एकदा जिवितां तशी एक नसल्यार ते फाटल्या लोकांचे बुकू हिंदू आमगे लावान निघल्यारी आमगे धर्म करून देते म्हणून निघल्यारी सत्यान जाय तोळपाय हांगा आतां निमीत बसल्यारी एक दाबा नरळपाय म्हाका मेळटलें ते धर्म ग्रंथ ते तांचो पालक पळोवंक नाले जाल्यार आमी आमकां
विश्वास प्रकारान हें वचनी अशी भारतांत सगळ्याकडे जावन ही परिवार आसा आदीम एक खंयचे एक वट्टे एक दवरून ते चड चडीकर पोचल्यारे उरी वर्षे समाधान आमचें आसा शांत आमचें आसा म्हूण सांगून तव्वल तत्व केले परिवाराची रामायण 35 वर्ष जाताय आमी आलोचना केलें काय 35 वर्ष न्यानू आमी रामायण वाचताय ते आमगेले इतिहासाच्यान थोडें केल्लें न्ही ताजें उत्सवार आमकां लक्ष मेळ्ळें म्हणून आमी आलोचना केलें काय समाजान शांती लेगी मेगे मन्ना समाधान लेगी की आस्तील समाधान गेल्ली म्हणून आमी आलोचना केलें काय हे रामायण माध्यमच्यानी आदिमंजान आंगेलच्यानी हांगा थोडें करून ते होळ भोळ करतील न्ही होळ भोळ करतील आळ ताका आयकुचें बघय आतां उण जायत तांकां समाधान मेळ्ळें म्हणून सदा म्हाका कळना तांकां म्हणना ज्या समाधान मेळ्ळें तांगे समाजाच्या ऐक्यमतें मेळ्ळें म्हणून म्हाका दिसता तेन्ना हें आलोवन जायत सादारण तशी जावन पळयता आतां आमी आस्पत्रेंत रावताय आस्पत्रेंत करता रोग माप देता ते म्हणटा रामायणाकूच आवड ना काय तशिवे की आमी आमचे लेगीत गेले ना रामायण आमी सोडलें आमकां म्हणना समाधान आसूनय समाधान एक लेगीत म्हूण जाणीत आमी सोडलें तें वाचून कांय प्रयोजन ना म्हूण दिसता देखून आमी सोडलें म्हूण शांकाय री सांगिना तुमी सोडलें म्हूण सांगून तुम्ही अनेक मिस्टेक्स मात्र करू पण कसा मिस्टेक आणि दिसा निमान सांगतो म्हाका बरें हांव एक डॉक्टर म्हणतो आजचे डॉक्टर निमास म्हळ्यार लोकांक नाव दोन इन्स्टिट्यूट करते एक हांगा एक चिरनान वयता बेंगलोराक एक हांगा येतात आजी हांगा आजी हांव जायत न्ही हांगा बसून एक हाडयलो हांव सांगिना भायर तुमी हांव वचना न्ही नोडी इलो कोता आता पण आहे संज्ञाने किती पुस्तक आंबेडकर सांगा बेसलेकडे बेसलो तो इल्लो डॉक्टरांनी घेणे कशें हे कितें का कशें कांय इम्प्रूवमेंट ना ती तो वयसंगा तो रिलेटीव वयसंगा का रिलेटीव पळय फोर्स सांगता कांय रक्षण ना केलें लेगीत डॉक्टरांनी घेणे आम सांगीन सर करतले खातले खंय प्लीज टेल मी तुजो बोर्ड दिलें मुको tempo bilang tempo mencuri ताने ताके लगेले जाना आदिमानी इंकोशन ये वो कोटान बेंगलुरु चांस के भयंकर बुद्धि चांस के लामर नहीं भयंकर बुद्धि से जानता 4G मोबाइल से गेम तो बमता है आता तो 4G आनिंग चांस तानिंग इंकोशन या वो कोटा तेलर जाएगी डॉक्टर दावली सांगितले तो बाहेर करता है बाहेर तुम्हें कहती है बाबा चलता है डिटेल कार्डिंग tempo सुनता जितनी इतनी नहीं कर ताने क्लियर जान सांगितले हम केम केम कोर काम तो डॉक्टर ने तो देगी टेम्पर सर्कल तैयारी हां सर्कल कर गया इतनी की दे में चले मोबाइल बाहर करने लगे ने ये की को लगे ने वीडियो क्लिप यो कॉल बनाइते यो कॉल करता ही ते कंपनी ना आते ते कंपनी उत्तुना एम्प्लॉईज ते कॉल करके डिस्कस कर मिक्स वास त्या मिक्स केलं म्हणत कशी ती सांग पॅकेट ह्याचा त्या पॅकेटची ओला पॅकेट अंगलताय त्या ओला पॅकेट अंगल्याची ओला पेटे अंगलताय ओला पेटे अंगले कशी ट्रान्सपोर्टर बेंगळूर आयता त्या बेंगळूर आयला तुगेल अंगडी लगे अंगडी कशी येता त्या अंगडीची तो कशी समजा केला म्हणजे तो कशी दिसता ही म्हणतात गताचे कंपनी प्रोफाइल कोण घालले त्या कशी जायचं डॉक्टरांची सगळी दिसायची होईल मात्र जमची काही नाही तुम्ही ते ओक्को गेलें ओक्को क्या सांगा ये तुमच्या मुलांनी काय डॉक्टर प्रिस्क्राइब कर आम सगळे इतकं सगळं दिसाय आमगेली स्थिती तशीच रामायण वाचून घे न्ही भगवद्गीता वाचून घे न्ही आमगे जिवितां येन जाल्यार बरी कशें निमान सांगून येयल्ले ते पेशंटा म्हणटा कोण म्हाका एक संशय त्या म्हळ्यार आमगे प्रवृत्ती तशी जाल्लेली इतनी कोर कामले काय सोडून बाकी सगळं करताय पर कोर मगरी सबस ओम नमो नारायणायेति मंत्रोपासको वैकुंठ भुवनं गमिष्यति सत्यानी म्हणून बस इत्यादी काय म्हणून ना पडन ते नॉर्थ तरफ जास्त री मोठे परिवार ती त्यांना नमस्कार गान
देवा नमस्कार प्रसाद करायचीगा अयो किती मम्मा और तू चाव तुम्हें जाओ किती वाजता बळण्या ओम नमो नारायणायेति मंत्रोपासको वैकुंठ भुवन मंत्रो उपासको वैकुंठ भुवन गमिष्यति कुठल्याही पंधराव्या जेव्हा अथर्वशीर्षण मोन ओम नमो नारायण म्हणणे म्हणे संशय सांगितला ते म्हणून दिल्यारी हे अथर्वशीर्षण मात्र म्हणून कायम प्रयोजन ना म्हणून हे वाक्य उदाहरण भगवद्गीतेचो आवर्तीची सांगितलं त्या आयडिया असल्यारी ये मेगे जीवित हाडू चोळीको हांव सांगेन काय मेगे जीवित तुगे जीवित हाडू चोळीको कृष्ण सांगता श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम हा कसं जाऊ पोटीचे इतिहासामध्ये सांगा वो सहस्रनाम एकोणदा आवर्तीची गोष्ट कर राम नाम एक पण कळल्या मिळता म्हणून त्याचे साम्यन सबस्टन्स आपण उतून बंद करता ये म्हणतो आमकेन क्वेश्चन येतात त्या क्वेश्चन येयले नांदिले आमकां वरिकिलोन कुसकून बाहेरच्या जमना आम्ही त्याची आवर्तीची गो म्हणटनी हे सगळे रिच्युअल जाम म्हणटा गोपालनंदनम पाखो बच्च सुधीर होता म्हण भगवद्गीता सहकारी सांगितलं तर त्यांनी भगवद्गीता घेतलो कोण आरती म्हणून का जास्त म्हटले देव कार्य भगवद्गीता म्हणून का कृष्ण मधुसूदनानंद सरस्वती बरेता हे सगळं भगवद्गीता मनाको सदन काय देवाय को दिसोईवाडी काय नाही काही भगवद्गीता सांगिन काय आम्ही जे हार काय चोर आमचं बातचीत करणारी यांची कायम प्रयोजन वाचन कायम प्रयोजन भगवद्गीते मधुसूदनानंद ब्यूटिफुल सुंदर श्लोक बरलेले आहे कोण कोण नाही आम कंजम बरलेले तिथे आपल्या जीवितामध्ये आम्ही शिले करताय रामायणचं वचन भागवतचं वचन आमच्या जीवितात एक कॉन्सेप्ट तिथे हार म्हणण्याचे शब्द करताय 20 वर्ष 35 ವರ್ಷನೇ आणि 70 ವರ್ಷ दिल्यारी इत्यादगे स्टार्ट केलेले रामायण माസം इत्यादगे इतके ऑब्जेक्ट स्टार्ट केले ते ഒരിക്കലും लग्गी त्यांचे लक्षण काही पोय ना म्हणून मग दिसत रामायणामध्ये साधारण सांगाबद्दल ये रामा यांना एन श्रीरामा सगळे जागे पाचे जन्म सगळे कृपाके पाचे जन्म सांगता साधारण त्यांच्या जीवित सगळ्याची कृपा काही त्यांची एंट्रन्स एक्झामिनेशन उदाहरण म्हणजे त्यांच्या जीवित सगळ्याची कृपा काही 25 वर्ष मूर्त बरेले राम राम सगळ्याची कृपा काही कशी रामायण वाचनातील बरी वाटते मग काही प्रॉब्लेम होत साधारण चेडू टीनेजर चावलेला सामूची बरी वाढते मग काही प्रॉब्लेम असत भयंकर अट्रॅक्शन असते मग तयार शकता आणि ते रामायण रामांक सिच्युएशन हँडल केलं राम ते एक सिच्युएशन त्यांनी राम सांगत ठेवून का तुलसीदास वा चालण्यात सांगा रामा के वाल्मीकि सांग गेला वनयात्रा गेला वनयात्रा तर सांगत जाऊन मिथिलापुरी पश्चिम बटेरी डबला चुच्चुंब असले सरळ कोणशानी कर राम सांगता मेगे मन ना पडपडत की आता बाकी तिमून कळून मेगे दाव साईड सगळं हल्लं की राईट साईड ट्रबलिंग असं की मग कळत की दाव दोळो दाव उजो दाव पाय सगळं हल्लं की तिमून कळत की दुसऱ्या लाईन कोणी मेगे मन आगे आप सेट केला म्हणजे जास्त की मला गंगाई नहीं हंग सीते के घेऊन दौलाव शेवटते तिके सखी शेताय मी तिच्या पशी मोठा माणूस एक सिच्युएशन राम सांगत जरा मग आवडा दिलो आम्ही मनांकोची परिवार आम्ही मनांकोच केले काय रीती आवडा मग करता निदान बैठण्यासाठी 15 नाम अत्यंत सामा
चुम्मा नाको केलेने पोषण तेंच आता एक बी जाले जाल्यार मागीर तेंची गेमची परिवाडी तेन्ना मागीर राम ते आता तेणे जे सांगपाक वाचचे पर्यंत रामान सीते आद्यन आम्ही हेचे करचे तुळशीदास बिकम सो एलोक्वेंट तुळशीदास सांगता रामान आदी मध्ये कुणीचे मन दोळे सगळं फ्रीज झाले की रामान दोळे फ्रीज झाले सीता दोळे फ्रीज झाले की आमकां शिशेच आमकां लगन आमगे लेक्चर तुम्हाला लगन तुमचे आमगे प्रायचे लेक्चर तुम्हाला लगन पोषण सांगायचा तांकां मना केल्यान काय न्ही हे राम लक्ष्मण सांगता आमचे तें वर्ड म्हाका आमी स्पश्ट करता आमगे सनप्रायचेर तुम्हाला आमोवपाक सांगला ती परिवाडी कोणाक डिस्क्लोज करून ती परिवाडी तीच एट्रॅक्टेड जाले मागीर तांकां दुसरी भायर जायना ती करून कांय कळना राम लक्ष्मण सांगची परिवाडी आमरे गोमचे जाले मन डिस्ट्रॅक्ट करू डिस्ट्रॅक्ट जाल्यार आमी बाल्लावचे बिजारे सिल्या बटे सुना ते आंबेल चेडू हांव तुज्या समूज आसताले ते टीनेजर सांगपाचें जालें न्ही टीनेजर्सां मात्र रामाने टीनेजर्सां ते योग वाचताले काही 2-3 काही सांगून हांव बाकीचे काय रावता टीनेजर्सां खातीर राम सांगपरेन करता calm and quiet, very happy, charm, pleasant nature speaking जातलो. फक्त 10 वर्षांच्यानीक 55 वर्षांच्यानीक रामासोबत कंप्लीट मारलेलो की राम सत्याले की चाम मूर्तम बिहेव केलो सारांनी सत्याले उल्लोचे ते स्टाईल मारलेले की उल्लोचे एकच भयंकर ऊर्जा उल्लो चारांनी की नेमकं कंप्लीट मारजम चारांनी की सत्याले की पेर माध्यम दोषम चारांनी की बाप्पा भयंकर विचार झालो बाप्पान सांगितले तर बलते बसिस्टान सांगत बाप्पा ते काय प्रॉब्लेम आसा इतकी गोड काम बसिस्टान काय विचारना साधारण आमचे परिवार नाही आला ते कोण काढेन बसिस्टान रामाक 25,000 फ्लोर सांगून दिले न्ही आज संजय सायकोएनालिसिस सांगता ते उद्या कशें हांगा बसता जाल्यार आमगे टीनेजर सांगपाचे जाल्यार परिवार सगळं तांचो कशें तांकां हँडल करता कशी तांकां मुखार वरता म्हळ्यार परिवार बरोवन दिले भूत योग वासिश्ट म्हूण सांगताय ते आमगे जिवितांत बसले ताचे अवसर लागून चिंतले आतां आमगे केरळान एक्चुअली प्रॉब्लेम म्हळ्यार टीनेजर्सांक कंट्रोल करूंक जायना मोवपाक ते डोंगर जाता ती मोवपाक आगे आद जाता ते डोंगर जाता ती मोवपाक अनुसूय जावन तेंचेर दोनता तसले परिवार ताचे आमच्या आरामीन आमचे दोनांनी केल्यार मोवपाक भंय आमच्या आरामीन ताजे एन्सर उदक कशें वाल्मिकी रामायणांतूय योग वासिश्टांतूय आज आनी वाल्मिकी रामायणांतून तुळशीदास रामायणांतून शेड्डू बटी चाइल्डलेस इश्यूज कितें आसले आमी रामायणांत इंट्रस्ट सांगिना तुळशीदास रामायणांत वाल्मिकी रामायणांत छान डिटेल्स दशरथाच्या शेड्डून ज्ञान एक सिट्युएशन येयलें आसा तेका जेन्ना वर्टिकल जाम न्ही चेडून जायना सुद्दां इश्यूज चान्स सिंपल जाता मॉडर्न मेडिकल सायन्सान सांगताय प्रॉब्लम करता ऑलमोस्ट गट करूं जाता तांकां गट न्ही ऑलमोस्ट करता सांगताय तसं एक्सिक्युशनच्यानी दशरथान कितें केलें तांचे निंगिल्लें वसिश्ठांचे निंगिल्लें इतली कोण काम निंगिल्लें म्हाका एक प्रॉब्लम आसा सगळ्यात म्हज्या जिवितांत चेडूं जायना दशरथान सांगिल्लें कांय निमच्यान आमगे पुत्रका मेस्ती यागम कोल्या पुरो मॉडर्न कॉन्टेक्स्टांत आता ऑलमोस्ट 30-40% केरळान चाइल्डलेस इश्यूज इतिहास चोदिंग कोणींग नाही डॉक्टर मारांना इतिहास नाही उत्तर तुमच्या तयार उत्तर दिल्या म्हटल्यार MBBS किलावान दंडाचं घेऊन येतात रामायणाचे हँडल केले आम्ही कशी हँडल करून काम करतो सांगा सध्या एक IVF काम गेले आमचं एन्सर रामायणा कशी दशरथान हँडल केले दशरथान हँडल केले वसिष्ठान सांगेल म्हणटा पुत्र कामेश डिटेल रामायणांत वाल्मिकी रामायणांत अंतुना तुळशीदास रामायणांत पुत्र कामेश यागम म्हळ्यार इतलें कशी करता जाल्यार तेंच डिटेल बद्दल आगम ग्रंथांत घेता आरण्यकांत घेता पुत्र कामेश यागम एक 2 दिसा परिवारनी अर्धमुखरा परिवारनी मास कणक्किन नियंत्रणचे परिवार
यजमान सांगता मेन ताजे उत्तरवायित्वं कान प्रभूंचाण अंतिम दशरथूत यजमान दशरथा त्या गणबाईलो यजमान तांनी कोर कदलेंकायरी यजमानान कोर कदलेंकायरी ए इजेड किती खाण सुका कशी जेवण सुका कशी सकाळची जीवितान सुका कशी रात्रीने देंबचुला सिंतांगीन सिच्युएशन कशा सुका म्हणून डिटेल्स एक अशी असली यामध्ये सांगीन असत ते ग्रंथान ते म्हटलं कायरी मुखार गेली 4 जण चिरडून गेली दशरथा आता मी ती करताय ये मेन प्रॉब्लेमच्या वटकार पुत्रकामेशी यागम यजमानान केल्याने निष्ठाम जीवितान गेली वटकार मानता जाता हे पुत्रकामेशी यागम कोण नसल्याने यजमानानं खानांचे भयंकर कंट्रोल असतात इतकी चोर का इतकी ऐकू का इतकी वाचू का आपल्या भयंकर निष्ठ कशी दिलपूर का आपल्या भयंकर निष्ठ मग सांगू काय जमना ಒಳ್ಳೆ ಮೇಲ್ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಳ್ಳೆ ಟಾಪಿಕ್ ಅದನ್ನೇ ಬ್ರೀಫ್ ಅಂತ ಸಂಗತ ತೆಚ್ಚಿ ಭಗವದ್ಗೀತೆ ಅಂತ ಮಾತು ಸಂಗತ ಖಡ್ಗಂ ಲಲವನ ತೀಕ್ಷ್ಣ ತೀಕ್ಷ್ಣ ರೂಕ್ಷ ವಿದಾಹಿನ आता खंयचे कडेन गेल्या हेची ना सवाबी नसते परिवार ना आमगे काय सांगता मुद्दलकारांनी सांगता खड्गं ललवण तीक्ष्ण तीक्ष्ण रूक्ष विदाहिन आहार राजस श्रेष्ठ दुःख शोक आणि स्पर्धा दुःख म्हळ्यार एक अब्जी उलय म्हणल्यार तिथे कडेन आसतना ताका दुःख म्हणटात शोक मातकांकी नासतना मयप्रदा रोग मार्गांतील रोग ती दान मिळता कसन कान केल्यार खड्गं ललवण तीक्ष्ण रोग मार्गाची सिच्युएशन ना सत्यांग रोग नाम लागतील ना हात बुकी कराय म्हळ्यार रिलीजन कोण नाही तांकां ती सिच्युएशन येयले भगवद्गीतान रेलेवंट सांगितलें असताना काय सगळं कंट्रोल करू जाता जाल्यार फर्टिलिटी इश्यू मार्ग जाता म्हणून रामायण सांगता ताची गॅरंटी ना ताजें मात्र न्ही रामा म्हणचे जाम पोहोचले जामको म्हणून आमकां कांय तालपर्य काय ना रामातलो गांवसून वतलो हांव अशें तें मत्यार मार्क येता आमी सगळें इन्वेस्टमेंट जाता तुजे इन्वेस्ट करताय त्या राती कोण गेल्यार ताचेर रिटर्न कितली मेळटा हे बरें राम ना खबर बरोबर चलता जाल्यार सांगाय म्हण तें करता सुसुबा कंट्रोल कांय नाही सगळे टीव्हीचो दिताय उत्तर मुखांचो दिताय तुमी हे गा आतां मंगूर आसता म्हणजे जाता टीव्ही मुखार तापासून करता तुमी आता फक्त कीर्ती मंगळ बेसोडून गेला मागीर चोडना 7-5 चोडींग केला मागीर आमी स्वच्छ परिवार 6 वर्सां त्याचं पोटी करता इतली कितें जाता तुमी हा तें तुमकां मागीर तुमकां लाभून इतली प्रयोजन आमच्या जाका जाल्यार मागीर कोणाक कळना आहार तुमी म्हणजे म्हणून आमच्या आहार तुमचो खाण खाण तोंडान तुलें मात्र खामचें न्ही आमगे स्क्रिप्ट सांगता आमी दोळ्यान तुल्यान जेवचें कानान तुल्यान जेवचें आमगे स्किनान तुल्यान जेवचें वरक्यान म्हणटा खाण म्हणटा सांगताय तें सगळें कंट्रोल येयलें जाल्यार मात्र रामा म्हणा तेंचेर तुमी न्हय म्हटल्यार दुशासन राव आसता तें जाता आनी आमी ऑर्डर करताय कलकेतर हांग पडची कोणा मेळना ते मातसो बेगीच्यान पडची ते हांग न्ही भायर आमकां कळ्ळें राव देव आमकां कळना तें मना जाल्यार म्हटलें आमकां कळटा हो तेन्ना बरोबर कितें कन्नड म्हणून तें चयल्यार आज्यो हांव हें गणवेचें हा तेंची गणकी जातकां बोर असुर गणकी आनी तें सोडून तो योजी विचारता व्हड जाल्यार हांव व्हडलो आनी एक काय रीती म्हणाली रामायण लग्न करता एक कायदी नाही रामायण हो चांगाय हँडल करू परिपाटी रामायण वाटली तिथे सांगितलं रामायण रामान जीवितं तें राम सीता एक आयडियल हस्बंड अँड वाईफ भूमी बघा मेळू कळना म्हणून रामायण ते भागवतांत सगळें डिटेल्स जाणत होतें ते भागवतांत सांगितलें रामान ताच्या जिवितांत कांड दाखयलें रामान मात्र सीतेनी एक सब्जेक्ट एक
सिच्युएशन वयचे ते सगळ्याकडे कान नक्की भागवतांतून कर्दमा देवहूती एक चॅप्टर आसा देवहूती सांगण्यापर्यंत ते ब्रह्मवर्त पुराण सोबत येयले म्हणून सांगते ब्रह्मवर्त पुराणापर्यंत साधारण भागवतांना ते जम्बूद्वीप भारताचे न्ही म्हणत हुस्को म्हणाय तुमकां ते देवहूती ब्रह्मवर्त सांगण्यापर्यंत अत्तंचे एकदेश अमेरिका त्यांचं ब्रह्मवर्त पुराण अत्तंच्या अंडरस्टँडिंग प्रकारे ब्रह्मवर्त पुराण त्यामुळे म्हणून सात द्वीप जाम भारत जम्बूद्वीप भारत शैलम रेफरन्स भागवतात ती केली ती देवहूती येयली नारदान सांगीन तिका अमके जम्बूद्वीपार वचत तांगे रानांतू एक लाव चलत ही कोण देवहूती प्रिन्स चक्रवर्ती धूव एकली धूव बाप्पाया मायकोन बमना सोदून काय घेन राजन कलंजन इंडिया भारतवर्षे जम्बूद्वीपे इंडिया येत आहे चमचानी बाप्पा निराश पडलेलो बेसोला रुका होंदार कांय खाण तिन्ने सुकून एक लाल बेसला ध्यान करता तर चिल्ले निंगीने यो ये आला सुकून बेसो इल्ले आम्ही ये जाला मग जाम तो उठायलो सांगीन कायरी अमके म्हणत अमके कायरा बघितलं आम्ही इल्ले आई सांगीन तर सकाळ जिता आणि ती कशी येता ती राजा धू चक्रवर्ती धू हा म्हणते ती बोलते तू मका सुधून नाही गेले ना तुका सुधून गेले नाही मग सिद्धिके गेलोय तुझ्या दिसून गुण आणि आम खय लिख ना खय तू मग जा आमका तेन्या मागीर तांगा वारलीक जाता देवहूती आणि यो कर्दमा तांगेने 7 कंडिशन्स भागवतान क्लियर जावन बरले विजृंभेण गौरवेण दमेण तुमचा म्हणून 7 कंडिशन्स कशी तांगे दांपत्य तू स्वभाव चांगल्या मुखार गेले म्हणले 7 कंडिशन्स भागवतान सांगितले आधी चेंज ते क्लियर आमकां कळटा आमी कंटिन्यू तेची करताय म्हणून विजृंभेण म्हळ्यार कितें एक बैलांनी नवे बामणांनी एक ददल्यांनी आमी आजिमो वतो कायरीन तेंद कोणाकी आमी आमगे घरकार हाडटा जाल्यार तितके विश्वास जे आमकां आमी येयलें घर हें दमेगेने शाश्वत ज्ञातीने न सल विश्वास तितके जे आमकां तो विश्वास दिवच्या कळी बामणाक नाम उठल्यार ते मॅरेज लायफ सक्सेस जमना साधारण तशी नाही घरकडे येतो न्ही आमपा हें जाती न्ही ती आमगे कडे आमकां म्हणतो सांगतो तोडेक जाता सांगा कट्टुपडो आमी एक ती विजय 5 वर्सां 10 वर्सां केन्ना दिसना इतकी कोण आमगे तांकां करताय आनी तेंचे आसताय आमगे जिवितांतून तेंचं पडलें म्हणून काही दिसतलें गौरव अशें बैलेके बामणा घ्यायचे आमकां म्हाका मेळो बामूण बामूण भूमी काय नाम गौरवेण दोगांक आमकां हा हें जाता बुद्धी म्हणून काय ते म्हणल्यार टी कागदल्याक कळटलें बायलचे तर टी आमी आमकां चिंगाय बार चिंगाय ताणें ती कोणें येयल्या कशें तो ती तो आनी एक म्हणटा कशी असकेन ती हांगा गेले परिवार हांगा ते कितें परिवार गांव आमकां वेळ मान ना मगे बैल्या पती मगे बामणा पती अभिमान ते आसता भितरी तेंचे दाम्पत्य जमना हे सगळें साधक वरते विजृंभेण गौरवेण दमेण सहृदया सुहृदया वाक् माधुर्यया आंबा वाक् माधुर्यया सांगा अर्क वाढवण्यापासून आसतात लेसर ब्लेड ऑपरेशन करचें मेळटलें पडल्यार कुटुंब आज्या अशें ना हें थोडें केल्यार मागीर तांकां लेसर ब्लेड नाका गाय तसो वखद बांद धाडटा जाल्यार दॅट तें दाम्पत्य तें शेर जमना म्हूण रामाची वितांनी सागर आधी पिढी आधी मुडी मरे एक केक कायरा 7 क्वालिटी दोगांनी
आम्हाला मात्र नाही दोघांनी काढलं नाही का एक जीवन रामाने असं नाही रामान जीवितम आणि काही सांगू म्हणून आणि काही जायचे काही एक रामा जीवितांगात नुसल्याने असताना रोल म्हणाल का वकन खंय मेळू त्यांचं नामळण काही म्हणायचं नाही असं नाही रोल मॉडेल जीवित आहे मात्र न पुरो काय रामा मला सगळं आमचं रावण आमची माप होत नाही तू जी कोण रावण आमची माप बघायच्या तू दंड द्यायची तिघे मेघे दंड घे तू कदांगा रावण घ्या चर्चन झाल्या बा म्हणून चापूर मापच्या पहिले जनता याला मारी म्हणजे आम्ही रावण आगे तू गेला काय ना सांगा मग घर ते रामाला रोल कराय ते रोल कराय ना मग ऑफिसाचा दंड मग सांगा घ्यायला तुम्ही झालं घे मारू जम नागे घ्या आवश्यक आज तू पुढे सांगत आता सगळे आहे मुसलमान मार्यात आमका आवड ना आमचं सांगितलं ना आमचे जीव तिकडचे बेळच्या श्रीरामांच्या नाहीचे ते बेळवाडी जास्त रमका ते रोल कराय ना पॉलिटिकल लिडरशिप त्याच्यामध्ये ते पॉलिटिकल लिडरशिप पाहतात की मार रामान जीवित ग्रहस्थ जीवितम बाप्पाधर्म आंबुट्टा धर्म बैलेचे धर्म आम्माचे धर्म पॉलिटिकल इश्यू जाने का साध्यतून तो दोन राम मानता की आदर्शन नक्की वाटच्याही केंकदन ते वाचल्या कळत राम ते कोरोनेशनात न्यूसमच्यानी ते आणि न्यूसमच्यानी रामान सोनच्यानी निश्चय जीवितम इतकी गोरका ते शिवत आम्ही ती गोरका म्हणाली काय रे राम पाठ्यक्या रामायणातून स्टोरी तीच म्हणे काय म्हणा कुराम करून काय नाका राम आमच्या जीवितान एवो आणि आमच्या जीवित मात्र पुढं अंकुश आमक कार्याचा ते मात्र एकच पुढं दोनच पुढे पुढं कचे एक जास्त मसलं रे ज्यामध्ये आमच्या जीवित सार्थक बघायच्या काय नका ते सगळं ज्या नसतो नाही रामावडाची ती क्वालिटी आमच्या मन नाही ना मसलं रे बरी गोष्टी आम्ही रामायण वाचतं राखतं आणि केली तशी जमच्या पण आणि रामायण वाचनामुळे आमच्या रलाव्यांची आमची जीवित आम्ही कशी राममान सांगितली म्हणत काय रे सगळी कोर का मी ते याथार्थ कोर का ते आमच्या जीवितान हार का म्हणून काय रे लगेच आम्ही आलोचना करणार आमच्या म्हणणं तसं म्हणणं तर आम्ही विशेष जमणं आता मॉडर्न मेडिकल सायन्स आहे किंवा म्हणलं बुद्धिमुळे असे नाही सब्जेक्ट येईन तर आम्ही 5 मिनिटां टाकायचं निधिध्यासनं म्हणताय श्रवणम मननम निधिध्यासनं म्हणताय कसे एक टॉपिक करायचं तुम्ही रामायणातून 5 मिनिटां आलोचना करायची आणि आमच्या जीविताने कशी कोण सांगून एक आलोचना रामायण उद्धाच्या आमच्या नाही आम्ही विशेष आमची म्हणता नाही त्यांचा मेडिकल सायन्सचा उत्तर नसून एक प्रहेलिका म्हणतो नाही क्वेश्चन म्हणतो सांगता नाही उदाहरण आजचे मेडिकल सायन्स सांगता आता सुमार 100 बिलियन न्यूरॉन्स एक न्यूरॉन्स सांगणं आता एक मेमरी कार्ड दिलंय मेमरी कार्ड 1 GB 2 GB तसं नाही मेमरी कार्ड न्यूरॉन त्या मेमरी कार्ड आता मेमरी कार्ड आता सगळं घेतलं नाही हे मेमरी कार्ड एक प्रत्येक काही मला सांगितलं चमकत नाही तसं नाही का 100 बिलियन मेमरी कार्ड तिथे आमच्या भेटलेलं नाही येते मेमरी कार्ड पण आम्ही नसल्या रे आमच्या जीवितम कम्प्लीट रामायण जास्त नाही रामायण वापरू आमच्या जीवितम आणि त्या मधुकम लोकम राम भगवद्गीतेत सांगितलं हे जीवित आहे तर रोज काही संशय काय ना रोज साधारण 1000 म्हणून जायचे म्हणणारच आहे बाहेर कळलं ते रामूरळ मात्र जीवित महत्व थोडं అవస్థానం మరి రామురాళ్ళు అని చెప్పి మాత్రం బాగా ఉరికెళ్ళి తక్కువ సొంతం చేద్దాం జీవితం ఒళ్ళే డ్యూటీ బప్పాలచ్చే డ్యూటీ అమ్మాలచ్చే డ్యూటీ బయలుదేరే డ్యూటీ తక్కువ బగిజాను ఆదర్శం తక్కువ బగిజాను రమ్మంటే సరిగ్గా యాక్సెప్టబుల్ జీవితంలో లేక వ్యక్తిలో రాము ఇంకా అభిమానం సరి ఆమె జీవితం వాస్తవ కాయని रामानंद भोजन कष्ट दुःख म्हणजे जीवितांत बघायला त्याचा घातले दुःख जीवित आहेत रे रामानंद भोजन दुःख आहे ना मग म्हणा केला रे रामापटी ओढल्या आदर्शम भूमी काय ना म्हणून म्हणायचं नाही ते आमचे जीविता यावं आम्ही जीवितम सार्थकन जावं आणि आमचे दिसान
शिष्य चिंत लेकिन आम्ही रामायणापाशी हात काढलेला ती जास्त नाही मला विश्वासानं रामयेतं बघायका हांगा विषय बघायका आणि तुमची लेखी विनंती बघा अवकाश दिल्या बघायचा धन्यवाद. Ram Ram